शेतकरी मित्रांनो, हे फक्त यंत्र नाही, हे आहे यांत्रिक बैल. मित्रांनो, बळीराजा यंत्राचे म्हणजेच बळीराजा कोळपणी यंत्राच्या अप्रतिम यशानंतर बळीराजा एग्रोटेक घेऊन आले आहे तुमच्यासाठी यांत्रिक बैल. मित्रांनो, हे जे यंत्र आहे एका बैलाचं काम करणारं यंत्र आहे. मित्रांनो, जे छोटं आपण कोळपणी यंत्र पाहिलं ते मजुराचं काम करणार आहे आणि त्याच्यापेक्षा मोठं जर आपण पाहिलं तर बैलाचं काम करणारं यंत्र आहे. तर याच मशीन बद्दल आज आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत, जेणेकरून याची किंमत असेल, त्याची कामे असतील किंवा याची स्पेसिफिकेशन काय आहे, ही सगळी माहिती तुम्हाला याच एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या मशीनची पूर्ण माहिती मिळेल. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या मशीनची कामे काय. हे मशीन सोयाबीन कोळपणी असेल किंवा कापूस कोळपणी असेल तर असली कामं हे करतं. दुसरं काम म्हणजे मका वखरणी, मकामध्ये माती लावणे, अशा प्रकारची मशीन हे काम करतं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे कापूस वखरणी. कापूस वखरणी तर काय करतात माहिती का, जे लोक वापरतात ते डबल चाकी यंत्र वापरतात. डबल चाकी यंत्राचा तोटा मी तुम्हाला सांगतो. डबल चाकी यंत्र तुम्ही जर वापरलं तर डबल चाकीमध्ये काय होतं, त्याला बाहेरून 2 चाकं असतात आणि त्या चाकांमुळे झाडाच्या ज्या कैऱ्या असतात, कापसाची जी बोंडे असतात, ती बोंडे तुटून पडतात. तर ते एक महत्त्वाचं मोठं नुकसान त्या डबल चाकी यंत्रामुळे होतं. त्याच्यामुळे आम्ही हे सिंगल चाकी यंत्र बनवलेलं आहे, कमीत कमी जागेमध्ये चालणार आणि नुकसान कमी करणार. तर अशा प्रकारचं हे यंत्र आहे. याला चालायला तुम्हाला 1.25 फूट जागा लागेल आणि हेवी पॉवर आणि वजनदार सुद्धा हे यंत्र आहे. याचं वजन जर पाहिलं आपण तर 70 किलो याचं वजन आहे. मित्रांनो, याला चालवण्यासाठी एक गडी माणसाची गरज पडते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याचं इंजिन पॉवर. हे 6.5 HP पेट्रोल इंजिन याच्यावर लावलेलं आहे आणि हे पेट्रोल इंजिनवरती काम करतं. पेट्रोल इंजिन लावण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वजन. जर समजा आपण डिझेल इंजिन जर वापरलं तर डिझेल इंजिनचं वजन ह्या इंजिनच्या 4 पट जास्त आहे. 4 पट म्हणजे 15 किलोचं वजन इंजिन आहे, तर डिझेल इंजिन असेल 50 किलो. तर अशा प्रकारे याला आम्ही पेट्रोल इंजिन वापरलंय. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याचं इंजिनचं स्पीड. इंजिन याला 3600 RPM पेट्रोल इंजिन वापरलेलं आहे. 3600 RPM म्हणजे आपल्याला रिड्युसिंग करून माणसाची जी चालण्याची गती असते 3 ते 4 km/h, तर त्या गतीवरती याला आम्ही आणलेलं, जेणेकरून माणूस व्यवस्थित त्याला चालवू शकतो. आणि याला जर रेस वाढवली तर त्या दृष्टीने याची गती सुद्धा वाढते. याला चालवण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. याला इथं आपण एक दांडी दिलेली आहे, त्या दांडीमध्ये क्लच आहे. क्लच दाबला तर हा बेल्ट टाईट होतो, क्लच सोडला तर इंजिन उभं राहतं आणि क्लच डिसएंगेज होतो. तर याला लॉक करून ठेवायचं असेल तर आपण या ठिकाणी असं लिव्हर दिलेलं आहे, याला जर अटकवलं गुतवलं तर हा बेल्ट टाईट राहतो आणि इंजिन मशीन पुढे चालायला सुरुवात करते. आता याचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेंटेनन्स. आता हे जे इंजिन आहे हे आपले जे मिल्किंग मशीन असतात, दूध काढणी यंत्र, तर त्याचंच हे इंजिन आहे. त्याच्यामुळे तुम्हाला याची सर्व्हिस लोकली कुठलाही मेकॅनिक करू शकतो. दुसरा मेंटेनन्स म्हणजे याचा बेल्ट तुम्हाला 1 महिन्याभरातून किंवा 5-6 महिन्यातून बदली करावा लागू शकतो, डिपेंडिंग अपॉन युअर म्हणजे तुमच्या कामाच्या पद्धतीनुसार. तुम्ही जर काम जर जास्त हेवी वापरत असाल तर बेल्ट लवकर खराब होऊ शकतो, म्हणजे याचा बेल्टचा मेंटेनन्स आहे. दुसरं म्हणजे याची मशीनची टोटल उंची 20 इंच आहे, चाकाची उंची 15 इंच आहे. अशा प्रकारे याची पूर्ण मशीनची लांबी 35 ते 36 इंच अशी याची लांबी आहे. आणि जर मित्रांनो याची किमतीबद्दल जर बोललो तर याची किंमत आम्ही आता 30,000 रुपये ठेवलेली आहे. 30,000 म्हणजे 2023 या साली 30,000 रुपयाची किंमत आहे. भविष्यात जर तुम्ही नंतर व्हिडिओ पाहत असाल तर रेट वाढलेले आहे, जीएसटी याच्यात एक्स्ट्रा लागतो. आता ह्या इंजिन सॅमसंगचं आम्ही वापरलेलं आहे. जर तुम्हाला होंडाचं इंजिन पाहिजे असेल तर होंडाचं इंजिन तुम्हाला बसेल टोटल 40,000 रुपये. होंडाचं इंजिन लावून जर मशीन तुम्हाला पाहिजे, 150 सीसीचं इंजिन येतं होंडाचं, तर ते 40,000 रुपयाला हे टोटल मशीन जातं. अशा प्रकारे या मशीनची रेट्स आहेत. तुम्हाला जर ही मशीन खरेदी करायचं असेल तर आमच्या ऑफिशियल लिंकवरती जाऊ शकता. आमची वेबसाईट आहे, आमचं Amazon लिंक सुद्धा आहे, तिथून सुद्धा खरेदी करू शकता. आमचं WhatsApp नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही ॲडव्हान्स पाठवू शकता. याला 10,000 रुपये तुम्ही ॲडव्हान्स जर पाठवला तर बाकीचं पेमेंट तुम्हाला घरी आल्यावर करावं लागतं किंवा जवळच्या ट्रान्सपोर्ट ऑफिसला जरी पेमेंट केलं तर तिथून सुद्धा तुम्ही मशीन सोडून घेऊ शकता. ट्रान्सपोर्ट खर्च तुम्हाला 300-400 रुपये किंवा 1000 रुपयापर्यंत लागू शकतो. अशा प्रकारचं हे यंत्र आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आपण याचा अधूनमधून डेमो सुद्धा पाहूया. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, या मशीन बरोबर 2 अवजारे म्हणजे एक फास आणि एक 3 दाताची कल्टिवेटर म्हणजे फणणी, अशी 2 अवजारे तुम्हाला मिळणार आहेत. हे मशीन जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर याची 15 दिवस आधीच तुम्हाला बुकिंग करावी लागणार आहे. जी बुकिंग अमाऊंट असणार आहे ती 5,000 रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू शकते. त्या हिशोबाने तुम्ही कंपनीच्या करंट अकाउंटवरती 5,000 रुपये ट्रान्सफर करावे आणि त्यानंतर तुमची मशीनची बुकिंग होऊन जाईल. बुकिंग झाल्यानंतर तुम्हाला मशीन 15 दिवसाच्या आत रेडी करून
ट्रान्सपोर्टने डिस्पॅच केलं जाईल. त्याआधी तुम्ही ट्रान्सपोर्टचं पेमेंट करू शकता किंवा मशीन ट्रान्सपोर्टला आल्यानंतर सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. अशा प्रकारे याची सर्व्हिस असणार आहे. मशीनला 1 वर्ष गॅरंटी राहील. गॅरंटीमध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आला तरी तुम्हाला तो पार्ट, जो मशीनचा खराब झालेला पार्ट आहे, तो रिपेअर किंवा रिप्लेस करून मिळेल. अशा प्रकारे याची गॅरंटी वगैरे आहे. तर ऑर्डर करायचं असेल तर लवकर कॉन्टॅक्ट करा. जर व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.